नमस्कार रसिक हो. बार्शी संचारच्या मिळून साऱ्याजणीच्या काव्यवाचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण दर महिन्याला काव्यवाचन घेत असतो आणि वेगवेगळ्या दिग्गज कवींच्या कविता ऐकत असतो. यावेळेला आपण प्राध्यापक, कवी, लेखक, पटकथाकार, गीतकार प्रवीण दवणे यांच्या कविता ऐकणार आहोत. प्रवीण दवणे सरांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या गीतरचना इतक्या सुंदर आणि संगीतबद्ध आहेत की त्या लता दिदींनी, आशा भोसलेंनी, उत्तरा केळकर, सुरेश वाडकर अशा दिग्गज गायकांनी त्यांच्या कविता गायलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या चित्रपटांमधून, वेगवेगळ्या संगीत कार्यक्रमांमधून त्यांच्या कविता रसिकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि रसिकांची भरभरून दाद त्यांच्या कवितांना मिळालेली आहे. चला तर मग साहित्यानंदाचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या काव्यवाचनाला सुरुवात करूयात. सुरुवातीला कविता सादर करेल प्रीती. कविता हात तुझ्या हाती आहेत. कवी प्रवीण दवणे. हात तुझे हाती आहेत, ज्वालामुखीत बांधेन घर. हात तुझे हाती हवेत, ज्वालामुखीत बांधेन घर. निखाऱ्यांचा पाऊस येता सोबत देतील तुझे स्वर. तळघरात लपलेले विरून जातील सारे भय. तळघरात लपलेले विरून जातील सारे भय. वर्षे सारी जातील मागे, पुन्हा होईल कोवळे वय. अनोळखी आघातांनी आयुष्याला ताल येईल. अनोळखी आघातांनी आयुष्याला ताल येईल. बघता बघता पत्तर सुद्धा हळूच एक सूर देईल. जीवन एकदा म्हटल्यावर पूर येतोच केव्हा तरी. जीवन एकदा म्हटल्यावर पूर येतोच केव्हा तरी. लाटेवरती स्वार होऊन आकाशाला आणूवरी. लाटेवरती स्वार होऊन आकाशाला आणूवरी. विश्वासाच्या स्पर्शाशिवाय सारे काही फिके आहे. विश्वासाच्या स्पर्शाशिवाय सारे काही फिके आहे. सतारातली मिटली तरी दोन शब्दात मुके आहे. सारे काही एकवटून जेव्हा घट्ट जवळ घेतेस. सारे काही एकवटून जेव्हा घट्ट जवळ घेतेस. प्रार्थनेच्या सुंदरतेशी पंखावरती अलगद नेतेस. एवढा दूर क्षितिज रस्ता फक्त एक पाऊल होतो. एवढा दूर क्षितिज रस्ता फक्त एक पाऊल होतो. देव आपल्यात अंकुरताना सारा जन्म रावळ होतो. देव आपल्यात अंकुरताना सारा जन्म रावळ होतो. सारा जन्म रावळ होतो. वा, खूप सुंदर कविता सादर केली. रसिक हो, आपण यावेळेला रसग्रहण ही कवितेचं करत असतो. त्यामुळे हात तुझे हाती हवेत ही कविताच इतकी सुंदर आहे की कुठल्याही नात्यामध्ये विश्वास असेल तर ते तरलतेनं, सहजतेनं आपण पुढे जाऊ शकतो असा आशावाद कवींनी या कवितेत रेखाटलेला आहे. यानंतर कविता सादर करतील ममताताई आणि त्या गीत गाऊन कविता सादर करणार आहेत. ऐकूयात कविता. कवितेचं नाव आहे वेळूची बासरी. वेळूची बासरी शीळ वाजवी वारा. वेळूची बासरी शीळ वाजवी वारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरलीधर न्यारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरलीधर न्यारा. आभाळाचे रूप घेऊन निळ्या निळ्या ढगातून येतो. झर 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 झऱ्यातून तो हिरवी माया देतो. झर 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 झऱ्यातून तो हिरवी माया देतो. गोड गुलाबी ओठांमधुनी, गोड गुलाबी ओठांमधुनी फुलातुनी हसणारा. सांगा लपला आहे सांगा कोठे तो मुरलीधर न्यारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरलीधर न्यारा. नवी डहाळी झोके घेता रान पाखरू हसते. नवी डहाळी झोके घेता रान पाखरू हसते. रत्न जडवले पंखावरती मजेत झोके घेते. किलबिल हळवी होते जेथे, किलबिल हळवी होते जेथे तोच असे गाणारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरलीधर न्यारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरलीधर न्यारा. चंद्रमण्यांचे झुंबर लवते रात्र सावळी होता. चंद्रमण्यांचे झुंबर लवते रात्र सावळी होता.
दवबिंदूंना नवी झळाळी दिशा केशरी खुलता. दाही दिशातून या रंगातून श्रीरंगच खुलणारा. दाही दिशातून या रंगातून श्रीरंगच खुलणारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरली धरणारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरली धरणारा. वेळूची बासरी शीळ वाजवी वारा. वेळूची बासरी शीळ वाजवी वारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरली धरणारा. लपला आहे सांगा कोठे तो मुरली धरणारा. खूप सुंदर कविता सादर केली ममताताईंनी. कारण ह्या कवितेमध्ये ऐकतानाच तो कान्हा असा लुडबुड होऊन डोकावतोय, खेळकर नटखट येतोय असं भास होत होता. अशी सुंदर कविता खूप छान सादर केली. कवितेचं शीर्षक आहे चैतन्याचे गाणे. चैतन्याचे गाणे गाऊ प्राणपणाने, हृदयीच्या ध्यासाने करूया या मातीचे सोने. चैतन्याचे गाणे गाऊ प्राणपणाने, हृदयीच्या ध्यासाने करूया या मातीचे सोने. पंख उघडती ज्याचे असते अंबर त्याचे, स्वप्न उद्याची ज्यांना भविष्य ते देशाचे. पंख उघडती ज्याचे असते अंबर त्याचे, स्वप्न उद्याची ज्यांना भविष्य ते देशाचे. त्या स्वप्नांना सत्यामध्ये आणू सामर्थ्याने, हृदयीच्या ध्यासाने करूया या मातीचे सोने. होऊ सागर लाटा शोधू नवे किनारे, तारुण्याच्या शिडामधुनी देशभक्तीचे वारे. होऊ सागर लाटा शोधू नवे किनारे, तारुण्याच्या शिडामधुनी देशभक्तीचे वारे. त्या वाऱ्याला गंधित करूया शौर्याच्या मंत्राने, हृदयाच्या ध्यासाने करूया या मातीचे सोने. हृदयाच्या ध्यासाने करूया या मातीचे सोने. आणि शेवटी जुळता सूर मनाचा अंकुरते जे गाणे, या मातीला त्या गाण्याचे करूया अभंग लेणे. जुळता सूर मनाचा अंकुरते जे गाणे, या मातीला त्या गाण्याचे करूया अभंग लेणे. माणुसकीचे शिखर आपुले झळके भक्ती रसाने, हृदयीच्या ध्यासाने करूया या मातीचे सोने. हृदयीच्या ध्यासाने करूया या मातीचे सोने. खूप सुंदर कविता प्रवीण दवणे सरांच्या आहेत आणि इतक्या अलंकारिक आहेत, अर्थपूर्ण आहेत, मनातून मनाला भिडणाऱ्या आहेत आणि हृदयाचा ठाव घेणाऱ्या अशा त्यांच्या कविता आहेत. हा साहित्यानंदाचा आस्वाद इतका सुंदर आहे रसिक हो, की तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचाच आमचा प्रयत्न असतो. तो कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन कवींच्या कवितांसह. तोपर्यंत धन्यवाद.